तर आज आहे डे 277 माझ्या ट्रेडिंगच्या आणि फिरण्याच्या जर्नीचा. आज तारीख आहे 10 नोव्हेंबर 2025. तर थंड खूपच वाढलेली आहे आता, त्यामुळे जरा टायमिंग जरा थोडं उशिरा जरा येणार आहे. खूपच थंड वाजायला लागली आता. जास्त नाही उशिरा, 7 वाजेपर्यंत 7ला येणार. आणि मी ज्याच्यावर ट्रेडिंग करायचो, डेमो अकाउंट होतं ना, एक्सनेस ॲप, ते काय झालं काय माहिती बंद पडले. त्यात काय तर रूल्स आहेत की आपलं डिपॉझिट पाहिजे $10पेक्षा कमी असेल ना, तर मग ते बंद पडतं अकाउंट. माझी पूर्ण ॲपच बंद पडतं. मग ते माझं ॲप बंद पडलं आहे. त्यामुळे आता ट्रेडिंग व्ह्यूमध्ये चालू आहे, मी ट्रेडिंग करतो आहे. झालं तर प्रॉफिट परवा दिवशी. बाय.